भिवंडी स्थित पिंपलघर गोवे नाके पर DY फाउंडेशन महाराष्ट्र राज्य के जनसंपर्क कार्यालय का भव्य उद्घाटन। DY फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष तथा भाजपा महाराष्ट्र प्रदेश सचिव सम्माननीय श्री दयानंद जी चोरघे के करकमलों द्वारा रिबन काटकर बड़े हर्षोल्लास के साथ किया गया। इस अवसर पर सल्लागार संजय पाटिल, अभी पाटिल, सुरेश जोशी, निशा संजय पाटिल, गिरीश पाटिल, सुरेश पाटिल, मुकेश भोईर, सूरज जोशी, चिंतामन पाटिल, किरण जोशी, अजय पाटिल, दिलपेश सुरेश पाटिल सहित आदि लोग उपस्थित थे। आइए देखें इसकी एक रिपोर्ट। DY फाउंडेशन महाराष्ट्र राज्य या राज्याच्या वतीने आज आम्ही माझ्या DY फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी संपूर्ण आमच्या या ठाणे जिल्ह्याचा आम्ही या लॉकडाऊन म्हणजे जवळपास 22 मार्चला मला वाटतं कर्फ्यू होता आणि 22 मार्चपासून या कोरोनाने संपूर्ण या आपल्या देशामध्ये नसून पूर्ण जगामध्ये थैमान घातलेला होता आणि त्या पार्श्वभूमीवर जवळपास या 8 ते 9 महिन्याभरामध्ये आमचे DY फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी आम्ही या संपूर्ण जिल्ह्याचा या लॉकडाऊनच्या माध्यमातून दौरा केला। खरोखर जिथे गरज असेल असे गरजूंना जे काही आमच्या NGOच्या माध्यमातून जी मदत करायची ती आम्ही मदत केली। माझे फॅमिली डॉक्टर किशोर जैन साहेब यांनीसुद्धा माझ्या DY फाउंडेशनच्या माध्यमातून जे काही उत्तर भारतीय लोक जे इथं अडकलेली होती या आपल्या या मुंबईमध्ये आणि जवळपास प्रत्येक दिवसाला जवळपास 5 ते 6 हजार पब्लिक हे या कोरोनाच्या माध्यमातून संपूर्ण देश बंद असताना तिथे काय वाहन नसताना आपल्या लहान मुलांना घेऊन या आपल्या रस्त्यातून जात असताना डॉक्टर किशोर जैन साहेबांनी जी त्याने म्हणजे जी मुलाची मदत केली, खऱ्या अर्थाने मी डॉक्टर किशोर जैन यांचा आभार मानतो आणि त्या माध्यमातून सर्व माझ्या पदाधिकाऱ्यांची सुद्धा अभिनंदन करतो। ज्या माध्यमातून NGOच्या माध्यमातून प्रत्येक पदाधिकारी असो, मग तो कल्याण ग्रामीण असो, या शहापूर तालुक्यातून असो, या मुरबाड तालुक्यातून असो, या भिवंडी शहरातून असो, कल्याण शहरातून असो, माझ्या भिवंडी तालुक्यातून असो, अशा प्रत्येक तालुक्यामध्ये माझे पदाधिकारी आहेत ना, त्या पदाधिकाऱ्यांनी जे काही गरजू लोक असतील त्या गरजूंनासुद्धा त्यांच्या स्वतःच्या स्वखर्चाने त्यांनी सहकार्य मदत केली आणि आज DY फाउंडेशन मला माझ्या सर्व DY फाउंडेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा मला गर्व वाटतो की माझ्या खांद्याला खांदा लावून ही NGO आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये पसरत आहे। आज जवळपास याचा प्रसार फेसबुक माध्यमातून या आपल्या व्हॉट्सअपद्वारे खूप महाराष्ट्रामध्ये पसरत आहे आणि बाकीच्या जिल्ह्यातून सुद्धा मला खूप फोन येतात की साहेब तुमची NGO आमच्या जिल्ह्यामध्ये। मला नाशिक जिल्ह्यामधून बरेचसे कार्यकर्त्यांचे फोन आले, त्याचबरोबर नगर जिल्ह्यातून मला खूप फोन आले, पुणे जिल्ह्यातून खूप फोन आले, रायगडमधून खूप फोन आले, आपले पालघरमधून खूप फोन आले की साहेब तुमची NGO खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहे, आमच्या या जिल्ह्यामध्ये पण तुमची NGO इथे आमच्यापर्यंत आम्हाला मदत करावी आणि तुमच्या NGOमध्ये आम्हाला काम करण्याची खूप इच्छा आहे। त्या माध्यमातून या कोरोनाचा संकट जसा कमी होईल देवाच्या कृपेने थोडासा आटोक्यात आलेले आहे, पण तरी पण माझी जनतेला विनंती आहे की आपण जोपर्यंत 100% कोरोना हे होत नाही तोपर्यंत आपण स्वतःची काळजी घेतली पाहिजे आणि कोरोनानंतर जेवढे काही जिल्हे मला जिल्ह्याचा दौरा करता येईल तेवढ्या जिल्ह्यांचा मी दौरा करून आणि माझी जी DY फाउंडेशन महाराष्ट्र राज्याच्या वतीने ही माझी संस्था आहे ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कशी पसरेल ह्याच्याकडे मी सातत्याने त्याचा प्रयास करीन आणि आज भिवंडी तालुक्याच्या वतीने आज या गोव्या नाक्या येथे मी या भिवंडी तालुक्याच्या वतीने आज ही DY फाउंडेशनची कार्यालयाचं आज उद्घाटन या विजयादशमीच्या निमित्ताने माझ्या हस्ते झाला। आज मला गर्व वाटतो की आज या तालुक्यामध्ये मी माझ्या कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे
2-4 दिवसामध्ये शहापूर तालुक्यामध्ये सुद्धा किनवली विभागामध्ये माझ्या या DY फाउंडेशनच्या कार्यालयाचं उद्घाटन आहे. एक 5 ते 6 दिवसामध्ये तिथे हे संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये हे कार्यालय आपण खोलून आणि त्या कार्यालयामध्ये जे आपले जे DY फाउंडेशनचे जे पदाधिकारी असतील ते इथे बसतील आणि जेणेकरून तालुक्याची जी काही समस्या असतील म्हणजे जेणेकरून आम्ही जे काम करू एक गरीब गरजू आदिवासी अशी काही गरजू लोक असतील अशा नागरिकांनाच आम्ही हे मदत करणार आहोत. आणि त्या दृष्टिकोनातून माझे सर्व पदाधिकारी म्हणजे जवळपास माझा जो प्रसार माध्यमातून दीपक केने हा DY फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी हे म्हणजे खऱ्या अर्थाने त्याचाही मला आभार मानायचा आहे. कारण ही जी सुरुवात जी केली की त्याच्यापासून आपण की दादा आपण कुठेतरी ज्या वेळेला म्हणजे DY फाउंडेशन म्हणजे एक मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष असताना ही संस्था आम्ही तयार केली त्यावेळेला DY म्हणजे दयानंद यूथ अशा माध्यमातून ही दयानंद यूथ फाउंडेशन हे दीपक केने आणि अध्यक्ष योगेश पाटील या आम्ही 8-10 जण बसून ही DY फाउंडेशनची आम्ही स्थापना तयार केली. आणि खऱ्या अर्थाने एक DY फाउंडेशन हा एक झाड होता छोटासा त्याला आपण रोज माझ्या सहकार्य माझे पदाधिकारी पाणी टाकून तो झाड उंच केला. आणि आज मला संपूर्ण माझ्या पदाधिकाऱ्यांवर गर्व वाटतो की या DY फाउंडेशनचा खूप प्रसार आपल्याला माझ्यासारख्याला बघायला मिळतो. आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या मागच्या कालखंडामध्ये जवळपास या 8 ते 10 वर्षभरामध्ये जी DY फाउंडेशन मी सातत्याने जी पुढे नेले आणि माझ्या हातून जे चांगले कामं झाल्यात हीच कामं येणाऱ्या काळामध्ये अजून माझ्याकडनं व्हावी हीच मी देवाला आज आई जगदंबे करून मी म्हणजे साकडं घालतो की माझ्या हातून अशीच चांगली कामं हो. आणि DY फाउंडेशन ही कुठला काही पक्ष नाही आहे म्हणजे सर्व मग ते भारतीय जनता पार्टी असो शिवसेना असो काँग्रेस असो राष्ट्रवादी असो मनसे असो समाजवादी असो कारण मुस्लिम बांधवसुद्धा माझे फाउंडेशनमध्ये सामील झालेले आहेत. म्हणजे या फाउंडेशनमध्ये कुठल्याही प्रकारचा पक्षपात नाही. अशा ठिकाणी काही मला येणाऱ्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका आहेत त्या निवडणुका काही मी आज भारतीय जनता पार्टीचा सेक्रेटरी आहे सचिव आहे पण काही अशा ग्रामपंचायती आहेत की साहेब आम्हाला पक्षपात न करता काही आमच्या गावामध्ये झगडं होऊ नये म्हणून आम्हाला तुमच्या DY फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही ग्रामपंचायत लढू शकतो का. तर त्यांना सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये आपण ठरवू की आपण अशा काही गावं असतील की जिथे खरोखर आपली NGOच्या माध्यमातून जर या ग्रामपंचायती लढायच्या असतील तर आपण त्या लढू. आणि आज या गोव्या नाक्यामध्ये या जनसंपर्क कार्यालयाचं जो उद्घाटन केला आणि या उद्घाटनामध्ये जे काही माझ्या पदाधिकाऱ्यांची मेहनत केली खऱ्या अर्थाने सर्वांचे मी अभिनंदन करतो. आणि मला इथे बोलवलं माझं मान सन्मान केला सर्व मान्यवरांचा आमचे डॉक्टर साहेब आमच्या सर्वांचा या कार्यकर्त्यांनी मान सन्मान दिला. आणि माझे हे 2 शब्द संपवितो. जय हिंद जय महाराष्ट्र आणि सर्वांना दसऱ्याच्या शुभेच्छा. शॉर्टमध्ये सांगायचं एकच विषय आहे की दयानंद सोडगे यांचं जे मन आहे अजात शत्रूसारखं त्यांचा व्यवहार असतो. ज्या पद्धतीने कुठलीही समस्या आपण जर नेली आरोग्य विभागाशी निगडीत असो महसूल खात्याशी निगडीत असो त्यांच्याकडे विषय काढल्यानंतर ते कुठल्याही पक्षाचा वगैरे विचार न करता आणलेल्याला आपण काही देणं लागतो या समाजाचे आपण देणं लागतो या भावनेतून त्यांचे कार्यकर्ते व त्यांचं कार्यभाग असतो आणि ते तडीच नेतात त्याच्याबद्दल नो डाऊट.